and they took a small piece of liver from me. आणि त्यामुळे त्यांनी म्हटलं की आता आपण याची बायोप्सी करणार आणि त्यांनी माझ्या लिव्हर मधून असा एक तुकडा घेतला छोटासा. That time I was, I think, 10 years or 11 years of age. आणि त्यावेळेस मला असं वाटतं की मी 10 का 11 वर्षाचा असं काहीतरी होतो. And I vomited blood that time, and then I was been taken to Nelufar Hospital in Hyderabad. आणि मला रक्ताच्या उलट्या झाल्या आणि त्याच्यानंतर मला निलोफर हॉस्पिटल जे आहे हैदराबाद मध्ये तिकडे मला घेऊन जाण्यात आलं. And in Hyderabad, आणि हैदराबाद मध्ये they wanted to dissect me. They wanted to try on me because this kind of case was the first time the doctors saw. कारण की आणि ते मी तिकडे गेल्यावरती असं पहिलं माझ्यावरती एक्सपेरिमेंट होणार होतं, संशोधन होणार होतं. कारण की मला असं झालेलं, मी पहिला व्यक्ती होतो ज्याला असं झालं होतं काहीतरी. You know, I went through lot of experiment, a medical experiment. आणि माझ्या जीवनामध्ये मी भरपूरशा असे मेडिकलच्या संशोधनातून गेलेलो आहे. And all the doctors wanted to experiment on me. आणि सगळ्या डॉक्टर्सना माझ्यावरतीच संशोधन करायचं होतं. And whenever I used to go, they used to send me to the new doctors, and they used to learn on my body, on my life. आणि मी अशा गोष्टी एका डॉक्टरकडे जायचो आणि ते डॉक्टर मला नवीन डॉक्टरकडे पाठवायचे आणि असं प्रत्येक डॉक्टर माझ्या शरीरातून काहीतरी नवीन शिकायचे. So the Nelufar Hospital doctor, they said that we got a nice patient now. We will try and we'll do some we'll experiment, and because this is a new case in our hospital. आणि निलोफर हॉस्पिटलमध्ये हैदराबादमध्ये जेव्हा मी गेलो तेव्हा डॉक्टर्सनी पण हेच सांगितलं मला की हे काहीतरी नवीन असं काहीतरी झालेलं आहे, तर आपण ह्याच्यावरती काहीतरी असं एक्सपेरिमेंट करूया. So they were talking in Telugu, and my father was knowing Telugu. आणि ते लोक जे आहेत ते तेलुगूमध्ये बोलत होते आणि माझ्या वडिलांना तेलुगू येत होती. And my father heard that one. आणि ते जे आहे सगळं ते माझ्या वडिलांनी ऐकलं. You know, in Matthew chapter 12 verse 16 says, आणि मत्ते 12:16 मध्ये असं म्हटलेलं आहे, Bible says that we need to be wise as serpent and humble as dove. आणि ते असं म्हणतंय की आपल्याला सापासारखं बुद्धिमान राहायचं आहे आणि ते जे डव आहे ते कबूतर आहे त्यासारखं आपल्याला शांत राहायचं. So that time the spirit of wisdom came into my father's mind. आणि तेव्हा माझ्या वडिलांच्या मनामध्ये आणि त्यांना असं एक बुद्धी देवाकडून प्राप्त झाली. And he took me out without all the case paper and all, and we came out from the hospital. आणि माझ्या वडिलांनी मला ताबडतोब त्या हॉस्पिटलमधून बाहेर काढलं आणि ते केस पेपर वगैरे सगळे ते पेपर जमा केले. Even the doctors, they don't know up till now where the patient is. आणि त्यांना त्या डॉक्टर्सला अजूनपर्यंत माहिती नाही की ते पेशंट कुठे गेलं. And then he wrote a letter to this Vellore, and there I was been got operated. आणि मग वेल्लोर मध्ये माझ्या वडिलांनी वेल्लोरला असं एक पत्र लिहून पाठवलं आणि वेल्लोर मध्ये माझं ऑपरेशन झालं. And today I am standing in front of you. आणि आज मी तुमच्या समोर उभा आहे. Ups and downs in my life. माझ्या जीवनामध्ये चढ उतार असे आले होते. And right from that, my brother Mohan was telling, right from when I came to know, when I vomited blood, that time I asked one thing from the Lord. आणि भाऊ मोहन जे आहे त्यांना देखील माहिती आहे की जेव्हा मी रक्ताची उलटी केली होती तेव्हा देवाला मी एकच प्रश्न विचारला होता. I was alone with my grandparents. My parents were here in Aurangabad. आणि मी माझ्या आजोबाजींसोबत एकटा होतो, माझे आईवडील इथं होते. And that night I vomited blood, and I was just turned and said, Lord, if you give me one chance, I will serve you. आणि माझ्या जीवनामध्ये असं झालं की त्या रात्री मी रक्ताची जेव्हा उलटी केली तेव्हा मी ती उलटी केली आणि त्यानंतर मी वळालो आणि देवाला म्हटलं की देवा तुम्हाला माझ्या जीवनामध्ये फक्त एक असा चान्स दे, एक मौका दे, फक्त तू मला तो मौका दे. And God gave that chance. आणि देवाने तो मला तो And चान्स after operation, when I came back, आणि त्या ऑपरेशन नंतर जेव्हा मी परत वापस आलो, then I started we started distributing tracts and all. Mohan, as he just told you, all what he used to do. We used to go to the station, and we used to distribute. As the train comes, we used to go inside the train. We used to give the tracts to the people inside.
आणि जसं मोहन भाऊ जे आहेत त्यांनी देखील सांगितलं की जेव्हा मी तिथून परत वापस आलो शस्त्रक्रियानंतर, तेव्हा मी जेव्हा इथं आलो तेव्हा मग मी ते ट्रॅक्स वगैरे आहे जे वाटण्यास सुरुवात केली. आम्ही रेल्वे स्टेशन जे आहे तिकडे जायचो आणि तिकडे जाऊन आम्ही ते ट्रॅक्स जे ट्रेन असायचे ते ट्रेनमध्ये आम्ही चढून लोकांना ते ट्रॅक्स वाटायचो. We didn't have money, but we wrote a letter to this Good News Bible Society. You sent us some tracts. आणि आमच्याकडे तेव्हा ट्रॅक्स नव्हते, तर आम्ही गुड न्यूज जी बायबल सोसायटी आहे त्यांना आम्ही पत्र लिहिलं आणि त्यांनी आम्हाला ते ट्रॅक्स पाठवले. They sent a big what you call bag of tracts, and we were astonished to see thousands of tracts in that. आणि आम्हाला मग त्यांनी ट्रॅक्स पाठवले. ते इतके ट्रॅक्स होते की असे बॅगा भरून एवढ्या मोठ्या बॅगा भरून त्यांनी ट्रॅक्स So पाठवले. our job was to whenever you used to come to when holidays were there, we used to go to railway station and we used to sit there. That time there was no it was easy for us to go inside and come. No security was there. आणि तेव्हा मग सुट्ट्या जेव्हा आमच्या असायचे तेव्हा आम्ही जायचो रेल्वे स्टेशनला आणि असं खुलं होतं रेल्वे स्टेशन, म्हणजे अशी तेवढी सिक्युरिटी नव्हती त्या टायमाला, तर आम्ही जायचो आणि आम्ही तिकडे जाऊन ट्रॅक्स वाटायचो. And even in front of when we were in Vidyut colony, there was a road going on and people used to go to university. आणि तेव्हा विद्युत कॉलनीमध्ये आम्ही राहायचो आणि विद्युत कॉलनीमध्ये रोड बनण्याचं सुरू होतं आणि तिथून लोक युनिव्हर्सिटीला देखील जायचे. Right in front. So we used to keep a table there, and myself, Tabitha and Ruth and Beena, they were small. So we used to tell them, for small children, people they listen. So we used to send small children with a tract and go and give this tract to those people. आणि आम्ही तिथे असे टेबल मांडून आम्ही ठेवायचो आणि त्याचे ट्रॅक्स ठेवायचो आणि जे कविता आणि रूट वगैरे जे होते ते एकदम छोटे असायचे. ते छोट्या लेकरांचे जे लोक आहेत ते लवकर ऐकतात, तर आम्ही त्यांना पाठवायचो की हे ट्रॅक्स घेऊन जाते लोकांकडे. Whatever we have done, आणि जे काही आम्ही केलेलं आहे, I was not knowing in the background that God was preparing me. तर तेव्हा मला हे बिलकुल ठाऊक नव्हतं की ज्या प्रकारे देव माझ्याकडून काम करून घेत आहे की पुढच्या फ्युचरसाठी देव मला तयार करत आहे. I was only that we used to have only that track and all, and we used to go house Mohan's father. He was our convener, children's convener. आणि जे आम्ही तेव्हा काय करायचो, आम्ही तेव्हा जायचो आणि ट्रॅक्स वाटायचो आणि मोहन भाऊ जे आहेत त्यांचे जे वडील आहेत ते कन्व्हेयर होते आणि ते लेकरांचे असे Like he was a coordinator for us. He used to coordinate. He used to tell, this evening we are going to go to that house. You all have to come there. आणि असे लीडर टाइप होते ते की आता तुम्हाला हे ह्या जागेमध्ये जायचं आहे तर माझ्यासोबत तुम्ही चला, असे ते So we used to go in a bag. We didn't have bongo and all. We used to take dalda, to play dalda tins in the bag, and we used to go house to house, sing, and I used to tell something, preaching. आणि तेव्हा आम्ही काय करायचो, मग तेव्हा बॅग मध्ये आम्ही जे दांडाचे जे टेन असायचे ते टेन आम्ही घेऊन जायचो बॅग्स मध्ये आणि लोकांच्या घरी आम्ही तेव्हा गाणी वगैरे म्हणायचो. तेव्हा आम्ही तसं आम्ही सेवकाई केलेली आहे. Never in my life I thought that I will handle guitar. आणि माझ्या जीवनामध्ये कधीच मी विचार नाही केला की मी गिटारला हँडल करेन. So what we used to do when we used to go to their home, we used to pray, they used to give us collection. आणि तेव्हा आम्ही काय करायचो, जेव्हा मी त्यांच्या घरी जायचो लोकांच्या, तेव्हा ते जे लोक आहेत ते आम्हाला कलेक्शन द्यायचे, आम्हाला पैसे द्यायचे. So we used to send this and we used to purchase something like distributing for people their tracts and all. आणि तेव्हा आम्ही काय करायचो, त्या पैशाने आम्ही काहीतरी ट्रॅक्स वगैरे अशी खरेदी करायचो जेणेकरून लोकांना आम्ही काहीतरी वाटू शकू, असं आम्ही काहीतरी घ्यायचो. This is how God started using me, and today I'm 50 what? 55. Don't confuse. 55. Okay. Now I'm celebrating or 55 years. तर 55 इयर्स झालेत. So I thank the Lord. 55. तर मी देवाला धन्यवाद म्हणतो. Only thing I want to sing one song. आणि फक्त एकच गोष्ट मला एक गीत म्हणायचं Why I have आहे. told you all this story? आणि मी का बरं तुम्हाला ही सर्व जी गोष्ट आहे ती गोष्ट सांगितलेली आहे. Whether you have instrument or not, whether you have money or not, if you are available to God, God will make you
and He will build you up. आणि मला तुम्हाला हे सांगायचं मागचा उद्देश असा होता की तुमच्याकडे काही असू दे किंवा नसू दे, तुमच्याकडे देवाने काही दिलेलं वाद्य वगैरे असले किंवा नसू दे, खरं तरी पण देव आपला वापर करून घेईल. Never in our life we thought that people will be sitting on the chair. आणि कधीच आमच्या विचारामध्ये देखील आम्ही विचार नव्हता केला की लोक जे आहेत आमच्या चर्चेत येतात ते चेअर्स वरती बसतील. We used to bring our this dabbas, atta dabbas, and people used to sit on that. आणि जे डब्बे असायचो आमच्या घराचे डब्बे असायचे दळणाचे वगैरे, ते डब्बे आम्ही आणून त्याच्यावरती बसायचो. Early Sunday morning my duty was to sweep, and then used to put the arrange the curtain and bring dabbas and go to neighbors, bring 2-3 chairs, and we used to start off with this church. आणि दर रविवारी माझं हे एक काम असायचं, मी झाडून घ्यायचो, जे पूर्ण चर्च ते झाडून घ्यायचो, नंतर डब्बे आणून ठेवायचो, बाजूच्यांकडून अजून चेअर्स आणायचो. तर हे माझं काम असायचं दर रविवारी. And whenever the people used to come, I used to just I was very shy. I never stood here and never those who are young people, those who are here, you are very fortunate that you are getting chance to stand here and to use all these instruments. आणि माझ्यामध्ये कधीच एवढी हिंमत नव्हती की मी पुढे जाऊन असं काहीतरी बोलू, असं वरती चढून. खरंच जे तरुण आहेत, जे इथं आहेत उपस्थित, त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही खरंच खूप तुमचं जे भाग्यशाली तुम्ही असे आहात की तुम्हाला हे संधी आहे की तुम्ही वरती चढून ते वाद्य जे आहे तुम्ही ते वाजवू शकता आणि तुम्ही देवाचा गौरव करू शकता. We used to play with the broken guitar, and there those people, they used to throw the guitar, we used to take it and we used to play like that. आणि आम्ही तुटलेले गिटार देखील आम्ही ते वाजवायचो. तुटलेले जे गिटार असायचे, जे लोक जे आहेत ते फेकून द्यायचे ते गिटार, आणि त्याच्यानंतर आम्ही ते गिटार घेऊन आम्ही ते गिटार वाजवायचो. What I want to tell you this evening, आणि आज संध्याकाळी मला तुम्हाला काय सांगायचं as आहे. my father was saying that the coin which doesn't work, woman has put in the church. आणि माझ्या वडिलांनी जी गोष्ट सांगितली की तो कॉइन आहे, जो कॉइन जो चालत नव्हता, तो कॉइन देवाच्या मंदिरात टाकण्यात आला होता. And when you give into the hands of the Lord whatever you have, broken things, आणि जेव्हा तुमची जे तुटलेली गोष्टी जेव्हा जे असतात, तुम्ही जेव्हा ते देवाच्या हातात देता, God will use and make it a wonderful thing, because He is the creator, He is the maker, He is the potter and we are the clay. कारण की जेव्हा आपण तुटलेली गोष्ट त्याच्या हातात देतो तेव्हा तो जो आहे तो निर्माण करता असा आहे, त्यांनी निर्माण केलेला आहे, आणि तो जोडणारा असा देव आहे. जे तुटलेल्या गोष्टी आहेत तो जोडणारा असा देव आहे, आणि त्यामुळे तो आपल्याला देखील सुंदररीत्या तो जोडतो. Sorry for taking much of your time. मला माफ करा तुमचा जास्त वेळ घेतला आहे. But it is my I have the chance to speak. कारण माझ्याकडे ती संधी होती बोलायची. Next time you can tell, don't, but today you cannot say anything. आणि पुढच्या वेळेस तुम्ही असं म्हणू शकता की बस झालं आता, कारण आज तुम्ही काही म्हणू शकत नाही. Okay, I want to sing one song, Psalms 30. आणि मला एक गीत म्हणायचं आहे, स्तोत्र 30. जब मैं कब्र में चला जाऊंगा. की जेव्हा मी कब्रमध्ये जाईल. What is that? If you have Bible? कोणाकडे शास्त्र आहे का? What does this? If we die, and what is the use of our soul to praise God? आणि जर आपण मरण पावलो तर आपल्या त्या आत्म्याचा काय उपयोग आहे देवाची स्तुती करणंच. Okay, yeah. Ninth verse says, "What profit is there in my blood when I go down to the pit? Shall the dust praise thee? Shall it declare thy truth?" आणि जेव्हा मी मातीत जाणार तेव्हा माझं काय उपयोग असणार, ते जे माती आहे ते तुझं गौरव करणार का? We do not know when God is going to take. आणि आपल्याला माहिती नाही की देव आपल्याला कधी घेऊन जाईल. You know, every celebration is a warning for us that God is coming soon. आणि प्रत्येक जे आपण साजरा करतो काही गोष्टी, जे बर्थडे आपण साजरा करतो, वाढदिवस जे साजरा करतो, तर ते एक असं आपल्याला एक वॉर्निंग आहे की येशू जो आहे तो लवकरच येत आहे. So I want to sing this song. After a long time I am singing, so please bear my voice. आणि खूप वेळानंतर मी गीत म्हणत आहे, तर कृपा करून माझ्या आवाजाला तुम्ही. We
have a wonderful singers in our church. I never knew that Brother Jitendra sings so nicely. आणि आपल्या चर्चमध्ये भरपूर असे छान गाणं म्हणणारे आहेत. मला नव्हतं माहिती की ब्रदर जितेंद्र इतकं छान गाणं म्हणतात. I have to give him chance for now. आणि मला त्यांना संधी द्यावी लागणार आता जेव्हा ते गाणं म्हणतील तेव्हा. This is the song which if you know the song, you can just join with me. तुम्हाला हे गीत माहिती तुम्ही माझ्यासोबत हे गीत म्हणू शकता. जब मैं कब्र में चला जाऊंगा तब मेरे से क्या लाभ होगा. जब मैं कब्र में चला जाऊंगा तब मेरे से क्या लाभ होगा. मिट्टी के तेरा धन्यवाद करे, क्या वो तेरी सच्चाई का प्रचार करे. मिट्टी के तेरा धन्यवाद करे, क्या वो तेरी सच्चाई का प्रचार करे. हे यहोवा मेरे अनुग्रह कर, हे यहोवा मेरे साईं को. हे यहोवा मेरे अनुग्रह कर, हे यहोवा मेरे साईं को. जब मैं कब्र में चला जाऊंगा तब मेरे से क्या लाभ होगा. तूने जिन कमर पर आनंद का है पत्ता बांधा, ताकि मेरी आत्मा तेरा वचन ही गाती रहे सदा. तूने मेरे कमर पर आनंद का है पत्ता बांधा, ताकि मेरी आत्मा तेरा वचन ही गाती रहे सदा. हे परमेश्वर मैंने दुआई दी और तूने मुझे चंगा किया है. हे परमेश्वर मैंने दुआई दी और तूने मुझे चंगा किया है. हे यहोवा मेरे अनुग्रह कर, हे यहोवा मेरे साईं को. हे यहोवा मेरे अनुग्रह कर, हे यहोवा मेरे साईं को. जब मैं कब्र में चला जाऊंगा तब मेरे से क्या लाभ होगा. जब मैं कब्र में चला जाऊंगा तब मेरे से क्या लाभ होगा. Now, if I would have died not knowing the Lord, आणि जर माझं मरण झालं असतं बिना देवाची ओळख होता, what would have been profited me?
तर माझ्या जीवनातून काय झालं I असतं. thank the Lord for giving me this year. आणि मी देवाला खरंच धन्यवाद म्हणतो, कारण की देवाने माझ्या जीवनामध्ये हे जे अजून एक वर्ष आहे तो जोडलेला आहे, That I can worship Him, की मी त्याची आराधना अजून करू शकतो, glorify Him, अजून त्याचा गौरव and करू honor शकतो Him. आणि अजून त्याला आदर I देऊ thank शकतो. all of you. मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद म्हणतो. Of course, I'm missing Delia and Annu, आणि खरंच मी डेलिया आणि अन्नूला खूप मिस करत आहे. मला but त्यांची I आठवण येत thank all आहे. of you that you have built the bridge, which was a gap. आणि खरंच